एकादशी निमित्त कणकवलीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आणि कीर्तनांचे आयोजन करण्यात येते। आपण आता आहोत कणकवलीमध्ये काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये आणि काशी विश्वेश्वर मंदिरामध्येच एकादशीचा कार्यक्रम येथे होतो आणि विठ्ठल मंदिर देखील येथे आहे आणि विठ्ठल रुक्मिणीच्या या मंदिरामध्ये आपण आता जाणार आहोत आणि नेमकी माहिती जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने यांचं नियोजन आहे आणि कशा पद्धतीने ह्या देवळाची आख्यायिका आहे। ज्या दिवशी हा जो एकादशीचा उत्सव असतो तो मोठ्या उत्साहाने आणि थाटामाटात साजरा केला जातो। कीर्तन महोत्सव देखील येथे होतो आणि अशा पद्धतीने येतो आता असं नेमकं जाणून घेणार आहोत काय आहे ह्या मंदिराची आख्यायिका। चला तर मग आषाढी निमित्ताने बुधवारपासून कार्यक्रम चालू होत आहेत ते 4 तारीखला मंगळवारपर्यंत ना 4 तारीखपर्यंत कार्यक्रम चालू आहेत। त्याच्यात सकाळीच पहिलं तुम्हाला श्रींची पूजा अभिषेक, त्याच्यानंतर हरिकीर्तन संध्याकाळी 6 वाजता आणि रात्र 7:30 वाजता दैनंदिन आरती आणि रात्र 8:30 वाजता मंदिरासमोर पालखी प्रदक्षिणा आणि 29 तारीखला महा एकादशी दिवशी सांगता असते। 4 तारीखला सांगता आहे तेव्हा पालखी मिरवणूक आणि कीर्तन असतं, ललित म्हणून कार्यक्रम असतो। त्यावेळी उत्साह आणि आनंदाचं वातावरण असतो। हो भरपूर गर्दी असते, चांगलं अगदी वातावरण भक्तिमय असतं आणि इथे होणारे प्रत्येक कार्यक्रम हे एकदम श्रद्धा भावनेने आणि विश्वासाने होतात। हे मंदिर जे आहे विश्वेश्वराचं, ते काशी विश्वेश्वर मंदिर, हे विठ्ठल आणि त्याला विठ्ठलाची पण जोड आहे, विठ्ठल रखुमाईची। हे पेटकरांचं मंदिर म्हणून ओळखलं जातं कणकवलीमध्ये। पेटकरी म्हणजे बाजारपेठ ज्यांनी वसवली म्हणण्यापेक्षा बाजारपेठेत जे उद्योगउद्यम करतात ते सगळ्या जातीच्या लोकांसाठीचं हे मंदिर आहे। मूळ आमची ग्रामदेवता स्वयंभू आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मला वाटतं हे काही 60-70-100 वर्षाचं हे देऊळ असावं, मला निश्चित माहिती नाही। माझं बालपण मग कोणत्या अर्थाने म्हणाल तर सगळ्याच अर्थाने या देवळात गेलं आहे। माझी ही शाळा कणकवली भालचंद्र महाराज विद्यालय, इथे 4थीपर्यंत मी होतो। स्वतः भालचंद्र महाराजांना मी बघितलेलं आहे हात देताना, किंवा मी हात दिलेला आहे। आम्ही लहानपणी इथे खेळायचो, इथे नाटकं पण यायची। ज्यावेळी इथे मंदिराची सुविधा नव्हती तर मला वाटतं श्रावण महिन्याच्या नंतर काही नाटकं पण इथे यायची आणि हे जे मंदिर आहे हे माझं बालपणातले असंख्य आठवणी या मंदिरात आहेत। वेगवेगळे सण आहेत धार्मिक हिंदूंचे, ते इथे सगळे साजरे होतात। अगदी गुढीपाडव्यापासून होणारे सगळे सण, सगळ्यात म्हणजे आमचा हरिनाम सप्ताह हा फार आनंददायी असतो की इथे दिंड्या निघतात वगैरे। मी त्याचा साक्षीदार आहे त्या सगळ्याचा। आणि या निमित्ताने जी आषाढी एकादशी असू दे किंवा मग ती दुसरी दिवाळीकडची एकादशी असू दे, कार्तिक एकादशी असू दे, आणि या सगळ्या एकादशी कारण काही विठ्ठल मंदिर पण आहे इथे। अत्यंत आनंदाने उत्साहाने धार्मिक विधीने म्हणजे स्वतः ब्राह्मण येऊन इथे हे सगळं विधी करून ते केलं जातं, म्हणजे तडजोड नसते त्याच्यामध्ये। आणि शेवटी श्रद्धेचा भाग आहे, आपला धर्मसुद्धा श्रेष्ठ आहे आणि तो वेगळ्या अर्थाने आपल्याला शिकवत असतो, संस्कार करत असतो, समाधान देत असतो। आणि त्या अर्थाने या मंदिराची जर इतिहास बघितला तर कणकवली शहराचं जे आता जे काय नाव आहे त्यामध्ये परमपूज्य भाजपांचा पुनीत स्पर्श आहे। कामत महाराज होते, त्यानंतर फलारी महाराज, माझ्या माहितीमुळे मुळे महाराजसुद्धा इथे येऊन गेल्याचं माझं ऐकवत आहे। आणि मोठमोठे सगळे संत आणि भालचंद्र महाराजांच्या निमित्ताने तर आमचंच भाग्य तोर की ही पुण्यभूमी आहे असं म्हटलेलं आहे। मी ज्यावेळी कणकवलीचा म्हणून सांगतो तर मला बाबांच्या वतीने विनाकारण नमस्कार होतो, म्हणजे तो त्यांचं श्रेय आहे। मी कणकवलीचा साईक आहे म्हटल्यावर परमपूज्य भालचंद्र महाराजांच्या आश्रमातून तू आलास, त्या भूमीतून आलास, त्यामुळे पुण्यक्षेत्र मानलेलं आहे। तर अशा कणकवलीची ही अत्यंत जुनं असं मंदिर आहे ज्याचा एक वेगळा इतिहास आहे आणि तो आम्ही अनुभवतो आहे। या पुढची पिढी अशाच पद्धतीचा आनंद घेईल अशी मला आशा आहे।
पण हे गावचं जे देवस्थान आहे हे राणे लोकांच्या हातीच आहे. म्हणजे इथले स्थानिक म्हणजे पटेल. त्यांना म्हणजे आम्ही त्यांना पटेल बोलतो. आणि आम्ही इतर जातीचे लोक पाहिजेत इथे म्हणजे पेटकर मंडळी म्हणून हे आम्हाला हे सर्व हे दिलेलं आहे. आणि या 2 नदीच्या आतलं आहे ते आमचं कोणाचं नाही आहे. त्याला फक्त मालक म्हणजे हे लोक राणे आणि स्वयंभूनाथ आणि काशीवर आणि राणे. आणि या राणेने आम्हाला सांगितलं जायचं नाही, ते इथेच राहायचं. कुठे कणकोल म्हणजे बाजारातच राहायचं. म्हणजे हायस्कूल शाळा म्हणा किंवा व्यापार म्हणजे इथे हे झालं पाहिजे असं ह्यासाठी ते त्यांनी आम्हाला इथे थांबून ठेवलं.